नमस्कार मित्रांनो, आपण शेळी पालन करतो आणि शेळी पालनामध्ये ही अडचण प्रत्येकालाच येते की ताजी जनलेली शेळी असते तिच्या पिल्लांना जुलाब होतात तर मग ते कशामुळे होतात तर ते शेळीचं दूध पितात, त्यांना ते दूध पचत नाही. पचत नसल्यामुळे त्या पिल्लांना असं सोडून नाही द्यायचं. त्या पिल्लांना आपण पिंकू ग्राईप वॉटरची बॉटल असते ना ती आणायची आणि ती चमच्याने पाजायचं किंवा इंजेक्शनने पाजायचं आणि पिंकू ग्राईप वॉटरने त्या पिल्लांना फरक पडतो. तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. लहान पिल्लांना ही जुलाब लागत असते, ताजी शेळी जनलेली पिल्लांना जुलाब लागते आणि ते टेन्शन घ्यायचं नाही. आपण फक्त त्याला असं सोडायचं नाही, आपण त्याला उपचार करायचे की ते 2 दिवसाने म्हणजे तुम्ही असं जर सोडून दिलं ते गुबारून मरू शकतं. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला फोन करून नका विचारू, मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकत जाईन.